Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Best online learning experience only at Stella Online Courses. Call us now. बिल्वदलं समर्पयामि नमस्करोमि नागदेवताभ्यो नमो नमः। त्रायि मां प्रभो त्रायि मां त्वमस्मि शरणं वदा प्रेषमदा बुद्धि प्रसन्ना भव सर्वदा। असं आमचं सवासनी बायलेचं होसं आम्ही वर्षाच्या वर्षा नागपंचमीदीस भरतो, देवाक धरतो नागोबाकडे, मगे तुळशीकडे, मगे देवळान आमच्या भूमिकेच्या हे सगळी देवळां आवडतोय आम्ही भरतो होसं. पूर्वजापासून असं आयचं आणि कालचं न्हू. आता किती तरी 100 वर्ष 150 वर्ष जाऊन गेली होसं आमचं सवासणीचं आम्ही देव नागोबा पुजतो, नागोबाकडे होसं भरतो, मग देवळान वयतो, इसवटाकडे वयतो, तुळशीकडे वयतो आणि आमच्या महापुरुषाकडे वयतो. उशेचो वर्सा आम्ही देवाक दवरी, आमचे भूमिके देवी आणि मग महापुरुषा सगळं आमच्या देवाक दवरी. आणि ह्या वर्सा आमकां खंयच वचोंक मेळना, देवळानच फक्त आणि आमच्या घरान आणि खंयच वचोंक मेळना आमकां. सगळी बायलां नुसती नटन सटन म्हणटा तशी बरी ह्या करून उमेदीन येत आसली, अंदू खंयच वचोंक मेळना.